ओ 90s किड्स, ह्या म्युझिक्स ना एका झटक्यात तुम्हाला 90s मध्ये घेऊन जातील. पोचलात ना 90sच्या त्या संध्याकाळच्या टाइमात. ह्या 7 वाजता बातम्या लागायच्या. ही म्युझिक आले ना की पप्पा टीव्ही समोर बसायचे आणि आई संध्याकाळचा दिवा लावायची. बाय द वे, ही सिरियल आठवते का? रात्री 9च्या आसपास काहीतरी लागायची आणि ही लागेपर्यंत ना आमच्या जेवणाची वांदे असायची, कारण आपल्या आयांची फेवरेट सिरियल होती ना ही. आणि कधी बघावं ना, ते सिरियल मध्ये सदान करता सगळे मेले रडतच असायची. अरे, रडण्याच्या सिरियल वरनं आठवलं, ही सिरियल आठवते का? अरे काय देवा प्रकार होता, इतकं बोर व्हायचं नाही बघायला. जर का तुम्ही अस्सल 90s किड्स असाल ना, तर आता जी म्युझिक येणार आहे ना ती कसली आहे ती कमेंट मध्ये नक्की सांगा.